माझी एक अत्यंत आवडती कविता। आज आमचे जे काही आहे ते तुझेच आहे। हे जगणे, हे मरणे, हे शब्द, ही जीव, सुख आणि दुःख, स्वप्न आणि वास्तव, ही भूक आणि तहान, ही सर्व पुण्याई तुझीच आहे। महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलची ही भावना। जसं कळायला लागलं तसं माझ्या वडिलांमुळे बाबासाहेब समजू लागले। माझे वडील सतीश कुलकर्णी बाबासाहेबांचे अभ्यासक। बाबासाहेबांच्या विचारांचा तळागाळातल्या लोकांपर्यंत प्रसार करणं ही त्यांची जीवनधारणा। 14 एप्रिलला बाबांबरोबर जयंतीच्या कार्यक्रमांना, व्याख्यानांना जाणं हा जणू आमच्यासाठी एक सोहळा असायचा। आजही वयाच्या 78व्या वर्षी खेड्यापाड्यात जाऊन बाबासाहेबांचे विचार ते मांडत असतात। अनेक पुरस्कारांची मोहरही चढली, पण आजही मनन चिंतन अविरत चालू आहे। आज समाज माध्यमाची ताकद खूप मोठी आहे, त्यामुळे असा विचार केला, आजपर्यंत ज्या तळमळीनं बाबांनी आंबेडकरी विचार आपल्या लिखाणातून, आपल्या भाषणातून सर्वदूर पोहोचवला, ते विचार या व्हिडिओ स्वरूपाच्या माध्यमातून आपल्याशी शेअर करावेत। गेल्या 70 वर्षातील बाबांच्या चिंतनातील बाबा म्हणजेच बाबासाहेब आपण जाणून घेऊया, समजून घेऊया। बाबांचे चिंतन हा आमचा एक नवीन प्रयोग आहे। कसा वाटतो नक्की सांगा। चला भेटूया सतीश कुलकर्णी यांना त्यांच्या वाईच्या शिल्पकार बंगल्यावर। नमस्कार मंडळी, आज आपल्याशी संवाद साधताना मला अतिशय आनंद होत आहे, समाधान वाटत आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही ज्यांची प्रेरणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही ज्यांची ऊर्जा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही ज्यांची विचारधारा, असे माझे वडील सतीश कुलकर्णी यांनी गेली 70 वर्षे एका विचाराने, ध्यासाने प्रेरित झालेले आहेत। लहान वयापासून असल्यापासून आम्ही त्यांच्याकडून बाबासाहेबांचे विविध अनुभव, किस्से ऐकत आलेलो आहोत, त्याचे आम्ही साक्षीदार आहोत। या त्यांच्या विचार चिंतनातील सर्व पैलू, विविध पैलू आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत। तर बाबा, मला असं विचारायचंय की या चळवळीमध्ये किंवा या विचार शलाक्यामध्ये आपण सामील कसे झालात, हे बालपण आणि या विचारांशी आपण निगडीत कसे झालात हे आम्हाला ऐकायला आवडेल। सप्रेम जय भीम। आपण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मला विचारलेला आहात आणि त्यामुळं सगळं माझं जीवन मला आठवायला लागलं। एका दलित कवितेची ओळ मला आठवते। माझे हृदय मला सांगते, भीमरायाशी आहे माझे शतजन्माचे नाते। वा, हे शतजन्माचं नातं बाबासाहेबांच्या बरोबर माझं आहे। हे ज्यावेळेला मी विचार करायला लागतो त्यावेळेला ते महापुरुष माझ्या डोळ्यासमोर उभे राहतात। बेडकिहाळ तालुका, चिक्कोडी जिल्हा बेळगाव हे माझं गाव, सीमा भागातलं, निपाणापासून काही अंतरावर असलेलं। आम्ही लहान असताना बाबासाहेबांचे नाव, बाबासाहेबांचे विचार आमच्या कानावर लहान असताना माझ्या पडायचे। महत्त्वाची गोष्ट अशी की बाबासाहेबांचे असंख्य निष्ठावंत अनुयायी आमच्या निपाणी आणि बेडकिहाळ भागामध्ये आहेत, होते, ते त्यांचे कार्यकर्ते होते। आणि मुख्य म्हणजे माझे वडील हे डॉक्टर होते आणि त्यामुळे दलित समाजामधले असंख्य मंडळी त्यांच्याकडं औषधोपचार करून घेण्यासाठी येत असत। त्यांच्याकडूनही बाबासाहेबांच्या बद्दलची चर्चा, आठवणी या सगळ्या मला ऐकायला मिळायच्या। लहान असल्यापासूनच बाबासाहेबांचं नाव माझ्या हृदयावर कोरलं गेलं, माझ्या मनावर ठसलं गेलं। एक महत्त्वाची आठवण मला आहे की बाबासाहेब त्या भागामध्ये आलेले होते, कोल्हापूरला आले होते, निपाणीला आले होते। त्या सगळ्या सभा झाल्या आणि नंतर आमच्या काही गावातल्या लोकांची अशी इच्छा होती की निपाणीतली सभा झाल्यानंतर बाबासाहेबांनी बेडकिहाळला आलं पाहिजे। काही मंडळी त्यांना निपाणीला भेटायला गेली। बाबा, तुम्ही निपाणीला आलात, आमच्या बेडकिहाळला तुम्ही आलं पाहिजे, अनेक लोक वाट बघतायत तुमची। वेळेचा
त्यावेळेला अंदाज बाबासाहेबांना किंवा इतरांना आलेला नाही. किती वेळ होईल काही सांगता येत नव्हतं. बघू म्हणाले बाबासाहेब. निपाणीची सभा झाली तरी बेडकाळचे लोक खाल्ले नाहीत. ते म्हणाले बाबा आता तुम्ही बेडखाळ आलं पाहिजे. त्यावेळेला 12च्या पुढं वेळ गेलेली होती. जवळजवळ 1 वाजलेला होता निपाणीतच. त्या बाबासाहेबांना आमच्या गावचे एक निष्ठावंत त्यांचे अन्वयी म्हणाले की बाबा बेडखाळा आलं पाहिजे. अरे म्हणाले ही वेळ आहे का आता, किती वेळ झाली. त्या म्हणाले बाबा तुम्ही आलंच पाहिजे, तुम्ही नाही आलात तर माझं काही खरं नाही, मी बेडखाळा जाऊ शकत नाही. बरं म्हणाले येतो मी. बाबासाहेब बेडखाळा येणार आहेत ही आमच्या गावामध्ये चर्चा चालू होती. ही माझ्या आईच्या कानावर गेली. आईच्या काही आमच्या मैत्रिणी होत्या, आंबेडकरी समाजातल्या, दलित समाजामधल्या, त्या तिच्या होत्या. त्यांनी सांगितले की वहिनी आज बाबासाहेब बेडखाळा येणार आहेत. केव्हा येणार आहेत आम्हाला माहित नाही. आईने सांगितलं केव्हा काय येणार बाबासाहेब, अगं तुम्ही मला उठवायला या, रात्र झाली तरी देखील. हे म्हटल्यानंतर तिलाही बाबासाहेबांच्याबद्दल खूप आस्था होती. बाबासाहेबांच्याबद्दल तिला पहिल्यापासून आदर होता. का आदर होता तर एवढा तेजपुंज पुरुष असं ती नेहमी म्हणायची आम्हाला. बुद्धिमत्तेचं काय तेज आहे, ह्या व्यक्तीला पाहिलंच पाहिजे हो असं म्हणाली. काय परिवर्तन, सगळ्या लोकांत जागृती, ह्या व्यक्तीचं दर्शन घेणं आयुष्यात फार भाग्याची गोष्ट अशी माझी आई म्हणाली. आणि रात्री बाबासाहेब बेडखाळा आले. सभा झाली नाही, परंतु दलित वस्तीमध्ये आपल्या गाडीनं तिने फेरी मारली आणि वस्तीमधून ते चालत जात होते. आईच्या मैत्रिणी आमच्या घरातल्या मागच्या बाजूने आल्या आणि म्हणाल्या बाबासाहेब आल्याचे कानकून लागल्यानंतर वहिनी उठा बाबासाहेब आलेत, वहिनी उठा बाबासाहेब आलेत. आई जागीच होती. आश्चर्याची गोष्ट अशी, रात्रीची वेळ होती, सगळे झोपलेले होते. आईने विचार केला की या सगळ्यांना सांगण्यात काय अर्थ नाही आहे, कारण पुन्हा अडथळा निर्माण होईल, सगळे जागे होतील, बाबासाहेब गडबडीत आहेत. फक्त त्यावेळेला मी जागा होतो, अत्यंत लहान. तिनं मला काखेत घेतलं आणि हा रडेल्याने उगाच गोंधळ घालेल्याने मला जाण्यात अडचण येईल म्हणून तिनं मलाही घेतलं. आणि मी काय शांतच होतो, तिच्या काखेत बसलो आणि गेलो. बाबासाहेब येत होते आणि बाबासाहेब येत असताना तिनं पाहिलं की बाबासाहेब झपाझपा पुढे चाललेले आहेत. आपण जर लवकर गेलो नाही तर त्यांना भेटू शकणार नाही, दर्शन होणार नाही लांबून. मग ती भराभरा गेली. बाबा आमच्या सीमा भागामध्ये एक पद्धत आहे महापुरुषांचं स्वागत करण्यासाठी, घागरीनं पाणी घालतात पायावर. अगदी त्या महिला घालत होत्या. आईनं पाहिलं बाबासाहेब जात आहेत गडबडीत. तिनं पाहिलं आणि मी असलेला काखेत तिच्या, तिने विचार केला नाही काही नाही, काखेतनं तिनं उचललं मला आणि बाबासाहेबांच्या पुढे टाकलं. आता पुढे टाकल्यानंतर बाबासाहेबांना पुढे जाताच येईना ना, त्यांच्या पायाशीच मला टाकलं. किती वर्षाचे होते तुम्ही तेव्हा? 5-6 वर्षाचं असेल मी त्यावेळेला. बाबासाहेब 5-6 वर्षाचा मी असेल. आणि त्यामुळं इतका तिला आनंद झाला की आम्हाला. आणि बाबासाहेब मला लोक विचारतात अनेक वेळेला असं, इतकं आयुष्यभर बाबासाहेब म्हणजे तुम्ही बाबासाहेबांना पाहिलंय का हो? माझी बाबासाहेबांच्याकडं पाहण्याची काही श्रद्धा इतकी आहे अंतःकरणामध्ये. मी त्यांना असं उत्तर देतो की मी लहान होतो फार, त्याचा हा प्रसंग सगळा सांगतात लोक वगैरे. इतर मंडळी सुद्धा त्या काळातली जी आहेत ती सांगतात की असं असं प्रसंग झालेला होता म्हणून. मग मी नेहमी म्हणतो मी बाबासाहेबांना पाहिलंय की नाही, ह्याच्याही पेक्षा देखील मला एवढं मात्र नक्की आठवतं, सांगावंसं वाटतं, बाबासाहेबांनी मला पाहिलं. बाबासाहेबांचा दृष्टिक्षेप माझ्या शरीरावर गेलेला आहे, बाबासाहेबांनी मला पाहिलेलं आहे. आणि ती एक दिव्य दृष्टी बाबासाहेबांची, अशा पद्धतीचं एक दर्शन त्यावेळेला घडलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल आणि अत्यंत श्रद्धापूर्वक मी सांगतो, बाबासाहेबांचा तो दृष्टी पाहण्याची संपूर्ण जीवन तिथनं बदलून, जरी मला त्या काळात समजत नव्हतं तरी देखील संपूर्ण जीवन बदलून गेलं. एक प्रेरणाच मिळाली. आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये मला इतकी स्फूर्ती आली लहान असताना देखील की बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेबच. पुढच्या कालखंडात शाळेत मी शिकत होतो, मराठी शाळेत शिकत होतो. त्यावेळेला लहानच होतो. बाबासाहेबांच्या आठवणी वगैरे सगळ्या सांगायला लोक यायचेच वगैरे. मुंबईला जाऊन यायचे, सांगायचे बाबा इथं आले तिथं आले. धम्मदीक्षा
नागपूरला झाली. बरोबर. माईसाहेब आंबेडकर, बाबासाहेब. तो आमच्या एका त्या भागातल्या मराठी वृत्तपत्रामध्ये दुसऱ्या दिवशी अंक आला. तो आमच्या सोप्यामध्ये टाकलेला होता. आमच्याकडे वर्तमानपत्र आमच्या घरात पहिल्यापासून घेतली जातात. तो एक इतका मोठा अंक होता की त्यामध्ये माईसाहेब आंबेडकर आणि बाबासाहेब हातात काठी घेऊन आहेत. तो धम्मदीक्षेचा फोटो. तो फोटो माझ्या डोळ्यासमोर अजूनही आहे. तो प्रभाव माझ्यावर पडला 14 ऑक्टोबर 1956चा. जे आपले बाबासाहेब आपण पाहतोय, बाबासाहेब घरी आलेत, अशा पद्धतीची भावना तिथं झाली. त्यामुळे त्यांच्यावर प्रेम हे निर्माण झालंच झालं. तो भाग नाही, 14 ऑक्टोबर 1956चा भाग. काही दिवसानंतर शाळेतच होतो मी आणि शिक्षकांनी सांगितले की शाळा सुट्टी, तुम्ही सगळे घरी जा. तुम्ही सगळे आम्ही घरी आलो. कारण सांगितलं नाही, का सुट्टी दिली किंवा का घरी जाऊन सांगितलं. त्यावेळेला मी घरी येत होतो. असंख्य मंडळी रडत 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 आमच्या गावातल्या नदीकडे चाललेली होती. त्यातल्या एकाला मी विचारलं, का रडताय रे तुम्ही, का रडता, काय झालं? तर ते म्हणाले, आमचा बाबा गेला. त्या बालमनात माझ्या मनात विचारायला की एखाद्याचे वडील गेले, बाबा गेले, तर घरातले त्याची मुलं किंवा काय 2-4 लोक रडतात. असे शेकड्याने लोक रडतात. बाबाला इतकी मुलं, कोण बाबा, असं मी म्हटलं. त्यावेळेला त्याने एकाने सांगितलं, अरे आमचे बाबासाहेब आंबेडकर गेले. बालमनावर त्या शब्दाचा माझ्यावर इतका प्रभाव पडला. कुठं मुंबई कारकीर्द बाबासाहेबांची सगळा जगभर देशभर, कुठं बेडशाळ, कुठे खेडेगाव. एखाद्या व्यक्तीच्या निधनानंतर एखादा समाज ढसा रडतोय. हा वेगळा पुरुष आहे, महापुरुष आहे, ह्याचा ठसा उमटला. आणि नंतर आमच्या घरामध्ये वगैरे चर्चा व्हायची. त्यावेळेला आईने एकदा मला सांगितलं होतं, हे बघ म्हणाली, आपण सुद्धा प्रतिकूल परिस्थितीतच आहोत, आपण काही फार मोठे नाही आहोत. बाबासाहेबांचं चरित्र तू वाच. हा माणूस किती मोठा झाला, किती शिकला. मला या माणसाबद्दल वाटण्याचं कारण म्हणजे बुद्धीच्या जोरावर हा माणूस जग गाजवतोय मोठ्या मोठ्यांना. आणि त्या काळातल्या नेत्यांची जर आपण बघितलंय, कोणाकोणाबरोबर बाबासाहेबांचा संघर्ष झाला, लढा दिला, तर त्या प्रत्येकामध्ये बाबासाहेब असायचे आणि चर्चा करायची. एवढ्या बुद्धीच्या जोरावर हा माणूस जग गाजवतो. तेवढं बुद्धिमान आपल्याला जरी होता आलं नाही तरी लक्षात घे, बाबासाहेबांच्या सारखा सतत अभ्यास करणं आणि प्रतिकूल परिस्थिती मात करण्यासाठी आदर्श असा थोर पुरुष कोण असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि जन्मभर कोणाच्याही तू मार्गाला लागू नकोस, कोणाचाही विचार करू नकोस, फक्त बाबासाहेबांचाच विचार ठेव, तू त्यांचाच आदर्श ठेव. हे संस्कार झालेले आहेत माझ्या. आणि मुळातच मला बाबासाहेबांच्या बद्दल प्रेम होतं, आदर होता. त्याचे कारण सांगता येत नाहीत, परंतु मगाशी म्हटल्याप्रमाणे शतजन्माचे नाते की काय, अशा पद्धतीची त्यांची भावना होती माझ्याबद्दल. याच्यातूनच वाचनाची आवड निर्माण झाली. हो, त्याच्यातनं वाचनाची आवड झाली. त्या काळात कसं होतं, तो कालखंड आपण जर म्हटला ना, 56 पूर्वीचा, म्हणजे 50 साल म्हणा, 51-52 बाबासाहेबांचं कारकीर्द. बाबासाहेबांच्यावर फार पुस्तकं नव्हती, मिळायची नाहीत, तुम्हाला सांगतो. आणि जाणून घेण्याची तरी इच्छा असायची मला. आणि त्यामुळं सार्वजनिक ग्रंथालयात जायचं, ग्रामपंचायतीच्या वृत्तपत्रामध्ये बाबासाहेबांच्यावर कुठं काय आले ते वाचायचं. शालेय जीवनापासून मग बाबासाहेबांचं कुठं कुठं काय भाषण आलं, कार्यक्रम असले ते टिपणं काढायची. याच्यातनंच मला भूक भागवण्याची वेळ आली. जास्त मिळत नव्हतं काही. असं एक दिवस काय झालं, आमच्याच सीमा भागातले, म्हणजे कर्नाटकातले अगदी म्हटलं तरी, आमचा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ होता, चिक्कोडी राखीव मतदारसंघ. आणि बाबासाहेबांचा त्यावेळेला शेड्यूल कास्ट फेडरेशन हा पक्ष होता. त्या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या वतीनं बाबासाहेबांचे अनुयायी दत्ता कट्टी निवडणुकीला उभे राहिले. खासदार दत्ता कट्टी खासदार झाले, पुढे ते दत्ता कट्टी. आणि ते आमच्या बेडशाळेच्या जवळचे चिक्कोडी मतदारसंघातले. त्यामुळे मतप्रचारासाठी ते यायचेच. आणि त्यावेळची खून होती हत्ती शेड्यूल कास्ट फेडरेशनची.
प्रचाराला यायचे. मी लहान होतो त्यावेळेला, 57च्या निवडणुका त्या. आणि बाबासाहेब हाच एक मेव माझा जाणून घेण्याचा आणि त्यांच्या माध्यमातून कुठं कुठं काय काय होतंय. बाबासाहेब म्हटले की मी जायचंच सगळीकडे. तर ते प्रचाराला सगळी मंडळी यायची. शालेय जीवनातला होतो मी. त्या सगळ्या समाजाबरोबर गर्दीबरोबर मी त्या सामील व्हायचो. आणि प्रचारात बाबासाहेबांचा विजय असो, शिवकाश फेडरेशनचा विजय असो, अशा घोषणा मी देत होतो. जवळजवळ त्या काळात 1 महिनाभर प्रचार चालू होता. दलित वस्तीमध्ये फिरणं, हे करणं. हा एके दिवशी तर हत्ती आणला त्यांनी प्रचारासाठी. हत्ती खून अक्षर हत्तीच आणला खून गावातून फिरवायला. आणि दलित वस्तीतून. आणि मी तर आपला सगळा समाजाबरोबर फिरायचो लहान मुलगा असून. काही मंडळींनी हे पाहिलं होतं की अरे आम्ही बघतोय, आम्ही बाबासाहेबांची अनुयायी, बाबासाहेबांच्यासाठी आम्ही जीव तोडून काम करणारच. परंतु महिना झालं बघतोय, हा मुलगा प्रचाराचा असलं काही असलं कार्यक्रम असला भाषण की हा आमच्याबरोबर येतोय बाबासाहेबांसाठी. त्यामुळे त्यांना माझ्याबद्दल इतकं आकर्षण वाटलं. एकदा तर दलित वस्तीमध्ये हत्ती जात असताना रस्ता चिंचोळा होता आणि तिथं तो हत्ती अडला आणि त्याला वाट करून द्यायची होती. त्यावेळेला माझ्याकडे काही मंडळींनी पाहिलं, मला अजूनही आठवतं. एका व्यक्तीनं मला तिथं उचललं. मी लहान होतो आणि तुम्हाला सांगतो, अक्षरशः मला हत्तीवर बसवलं. आयुष्यात हत्तीवर बसून मिरवणूक काढणं हा जर आयुष्यातला सर्वात मोठा सन्मान असेल तर तो त्यावेळेला मला लहान वयामध्ये मिळाला. आणि ही भावना आहे की ती बाबासाहेबांच्या मुळे मला हा सन्मान मिळाला. त्यामुळे प्रेरणा बाबासाहेबांची मिळत होती. मगाशी तुम्हाला सांगितलं की दत्ता कट्टी ते निवडून आले प्रचंड मतानं. त्यावेळेला विधानसभेच्या आणि लोकसभेच्या एकत्र निवडणुका झालेल्या होत्या. त्यावेळेला विधानसभेसाठी म्हणजे बंगलोर कर्नाटकसाठी खोत हे निवडणुकीला राहिले होते. खोत कट्टी जिंदाबाद, स्वतंत्र पार्टी जिंदाबाद, हत्ती तराजू जिंदाबाद. हत्ती शेड्यूल कास्ट फेडरेशनची आणि तराजू हा विधानसभेचा जे त्यांची खून होती. त्या संयुक्त असा प्रचार त्यांचा झाले. ते दोघेही निवडून आले त्या काळामध्ये. आणि नंतर काय झालं, खासदार दत्ता कट्टी निवडून आले. आणि एक दिवस वडील मला म्हणाले, दवाखाना होता, घरातनं हाक मारली, जवळच होतो. हे रे म्हणाली इकडं, हे बघ तुला पुस्तक पाठवलं, हे बघ कुणी. पाहिलं, माझ्याकडे अजूनही पुस्तक आहे. मी ते मी 57 सालचं मी जपून ठेवलेलं आहे. अरे तुझ्या दत्ता कट्टीने पुस्तक लिहिले म्हणाले बाबासाहेबावर. काय हो म्हटलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांच्यासाठी काय केले या नावाचं पुस्तक होतं. आणि ते पहिलं पुस्तक आयुष्यातलं माझं. वडिलांच्या मार्फत मला मिळालेलं भेट, एका कार्यकर्त्यानं त्यांना दिलेलं आणि माझ्याकडे आहे. ते अजूनही संग्रह माझे आहे माझ्या. ते त्याची अर्पण पत्रिका किंवा बाबासाहेबांचं वर्णन अत्यंत वाचनीय आहे. तो प्रभाव माझ्याकडे पडत पडत गेला. आणि मग त्यासाठी तुम्ही म्हणाले की मग नंतर तुम्ही काय केलं वाचनाच्या असेल तर आमच्या गावामध्ये बेडखेळामध्ये ग्रामपंचायत होती. भाग कर्नाटक, मराठी भाषिकी आहेत, दोन्ही पुस्तकं आहेत. आणि ग्रंथपाल जो होता त्याला मराठी लिहिताना किंवा यादी करताना अडचणी यायच्या. त्यामुळे तो मला काय म्हणायचा, विद्यार्थी जसेच होतो मी, पुस्तकांची यादी कर रे, मला ते रजिस्टर करून तयार दे पुस्तकांची, ग्रामपंचायतीच्या मराठी पुस्तकांची. मी शिकत होतो, हायस्कूलमध्ये होतो मी त्या काळात. मी सगळं तयार करून द्यायचं. मग त्यालाही उपकार वाटायचे माझे. परंतु माझा त्यामध्ये स्वार्थ असा होता, मी त्याला काय सांगायचो, मी सांगेल ती मराठी पुस्तकं फार चांगली आहेत बघा, ती आपल्या ग्रामपंचायतीला मागून घ्या ग्रंथालयाला, तू सांगशील ते मागू. मग मी त्यामुळे बाबासाहेबांच्यावरची जी जी पुस्तकं असेल ती त्याला सुचवायचो आणि ती मिळवायचं. कारण त्या काळामध्ये अशी आर्थिक परिस्थिती एवढी नव्हती की पुस्तकं विकत घेऊन सगळीकडची वाचावीत असं नव्हतं. तेव्हा ग्रामपंचायतीच्या वाचनालयाला ते पुस्तक आलं तर आपल्याला वाचता येईल म्हणून त्याला मी सारखं मदत करतो. अशा पद्धतीची वाटचाल त्या काळापासून सुरू झालेली आहे माझी. खरं. मग या नंतरच्या काळामध्ये म्हणजे आपलं शिक्षण वगैरे झाल्यानंतर आपल्याला मराठी विश्वकोश वाईमध्ये नोकरीची संधी मिळाली.
तर ही संधी मिळत असताना आपले वडील म्हणाले होते की तू पैसे मिळवावेत किंवा पटकन नोकरी करावी एवढ्या तरुण वयात, अशी आमची अपेक्षा नाही, पण ज्या व्यक्तीचा तुला सहवास लाभणार आहे ते महान विद्वान तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांचा सहवास लाभावा, यासाठी तू ही नोकरी स्वीकार, असं त्यांनी सांगितलं आणि तुम्ही वाईमध्ये आलात. तर या तुमचा आंबेडकरी विचार आणि वाई आणि तर्कतीर्थ असा जो काही समन्वय साधला गेला, त्या काळामध्ये आंबेडकरी विचार प्रवाहित करण्यासाठी काही अडचण आली का? इथलं वातावरण पोषक होतं आपल्यासाठी? पहिल्या येण्यापूर्वी तुम्हाला सांगतोय दुसरा एक तो प्रवाह पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून महाविद्यालयीन शिक्षण माझं देवचंद कॉलेज अर्जुन नगरला झालं. शिवाजी विद्यापीठ सीमा भागात असलं तरी अत्यंत सीमेवर आहे ते महाराष्ट्राच्या हद्दीतच अर्जुन नगर आहे. आणि मराठी भाषिकांच्यासाठी देवचंदजी शाह, ज्यांना पद्मभूषण, आधी पद्मश्री नंतर पद्मभूषण असे पुरस्कार किताब मिळाले, त्यांनी ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं आमच्या मराठी भाषिकांच्यासाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी, सर्वसामान्य माणसांसाठी सोय व्हावी म्हणजे कॉलेज काढलेलं होतं. तिथं मी 4 वर्षे तिथं शिकलो. मी वसतिगृहात राहिलो तिथल्या. आम्हाला जाणीवपूर्वक आई वडिलांनी वसतिगृहातच मला तिथं ठेवलं. त्या काळामध्ये सगळ्या समाजातली मुलं असायची. तर संध्याकाळची वेळ झाली, रात्र झाली, ते सगळे गप्पा मारायला कंटाळा आला म्हणून माझ्या खोलीवर, माझ्या रूमवर यायचे. निरनिराळ्या भागातली मुलं असायची. अगदी मुख्य गोष्ट सांगण्यासारखी आंबेडकरी समाजातली म्हणजे दलित समाजातली ते विद्यार्थी सगळे होते. मग असे तुम्ही विचारत बाबासाहेबांचा विचार ठसवण्याच्या ठसना कसा ठसत गेला किंवा बळकट कसा होत गेला किंवा त्यात प्रभावापासून सातत्य कसं राहत गेलं. तर कॉलेजचा अभ्यास करत असताना संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला ही सगळी मुलं रूम माझ्या खोलीवर यायची, बोलायची आणि मग माहिती खूप विचारायची बाबासाहेबांच्या बद्दल. त्याही मुलांना माहिती असायचं काय काय त्या चर्चा वगैरे व्हायच्या. त्यातून असंख्य प्रश्न ते विचारायचे बाबासाहेबांच्या संदर्भात. मग त्यावेळेला मला गती मिळाली, अरे या प्रश्नाचं उत्तर आपण शोधलं पाहिजे, ह्याने चांगला प्रश्न विचारलेला आहे, या दृष्टीने शोध घेतला पाहिजे, कुठं आहे काय आहे बाबासाहेबांचं. ती उत्सुकता किंवा अभ्यासाला त्यांनी लावलं त्या पद्धतीनं, त्याचा उपयोग झाला. नंतर एक दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तत्वज्ञान या नावाची स्पर्धा, निबंध स्पर्धा कोल्हापूरच्या एका संस्थेने जाहीर केली. त्या सगळ्या मुलांनी सांगितलं, सतीश तू भाग घे त्या निबंध स्पर्धेत. त्या स्पर्धेत यशस्वी मी झालो आणि त्यामुळे कोल्हापुरात माझा सत्कार झाला. महाविद्यालयीन जीवनामध्ये हा एक आनंदाचा भाग. म्हणजे बाबासाहेब तिथून होतेच. मुख्य म्हणजे निपाणीला आमच्या बाबासाहेबांचा पुतळा आहे. निपाणीतला सगळा परिसर सांगायचा असला तर खूपच बाबासाहेबांच्या तिथं आठवणी आहेत. बाबासाहेब अनेक वेळा येऊन गेलेले आहेत, म्हणजे अत्यंत जवळचे हे आहेत. तो ठसा कॉलेजचा झाला. तेव्हा सगळ्या प्राध्यापकांनाही माहिती होतं की हा देवचंदजी शाह यांनाही माहिती होतं की हा बाबासाहेबांचा अभ्यास आहे, त्यांना प्रेम आहे. तेव्हा देवचंदजी शाह यांना पुरस्कार मिळाला पद्मश्री. त्यामुळे कॉलेजमध्ये होतो, मोठा सत्कार झाला त्यांचा. सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीनं गौरवपर किंवा त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी कोणाची निवड केली तर त्यावेळेला माझी निवड करण्यात आलेली होती. त्याचं एकमेव कारण मी एका भाषणामध्ये म्हटलं की आज निपाणीमध्ये बाबासाहेबांचा पुतळा होतो, हे देवचंदजींचे सुद्धा खूप त्यासाठी सहकार्य मिळालं, हे सगळं लोकांना आठवत होतं. आणि इथं सुद्धा माझ्या मुखात बाबासाहेब एका भाषणात गेल्यामुळं माझी त्या कार्यक्रमात निवड झाली. हे ऋण मला विसरता येणार नाही की बाबासाहेब. आणि ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या प्राध्यापकांना वगैरे माहितीच होत्या. मग मगाशी तुम्ही वाईचा उल्लेख केला. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झालं, निकाल लागले आणि अगदी तुम्हाला सांगतोय बाहेर पडलो कॉलेजमधनं. त्याच वेळा फिरायला जात असताना एकानं सांगितलं, अरे सतीश, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाची जाहिरात आलेली आहे. कॉलेजचं शिक्षण पूर्ण होऊन मी बाहेर पडलेलोच होतो आणि त्याच सुमारास फिरायला जाताना लोकांनी सांगितलं एकानं की असं साहित्य संस्कृती मंडळाची जाहिरात आलेली आहे, मराठी विश्वकोशाची जाहिरात आहे, वाईला ते कार्यालय आहे,
आणि आम्हाला असं वाटतं की तुला ती योग्य आहे सर्व दृष्टीने. पाहिलं, अर्ज केला, मला मुलाखतीला बोलवण्यात आलं. त्या काळात आता आपण ज्याला मंत्रालय म्हणतो हं. त्यावेळेला सचिवालय त्याला, सचिवालय. तिथं मुलाखत घेण्यात आली. बरं. ती मुलाखत घेण्यासाठी प्रत्यक्ष हं. मंडळाचे सचिव त्या काळचे सेतू माधवराव पगडी होते. बरं. मंडळाचे अध्यक्ष, साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष, ज्यांनी म्हणजे त्यांच्या काळातच स्थापन झालं पहिले अध्यक्ष, आणि विश्वकोशाचे अध्यक्ष आणि संपादक तर्कतीत लक्ष्मण शास्त्री जोशी स्वतः त्या मुलाखतीला, आमच्या मुलाखतीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सगळा मोठा. आणि ती जाहिरात आली. मी मुंबईला गेलो, मुलाखत दिली, हे झालं. एक तुम्हाला सांगतोय, गावाकडे येण्याच्या आतच मला नियुक्तीचं पत्र आलं बरं. की आपली बाईला मुखामुखीच्यासाठी हे झालेलं आहे. हे झालं, सगळ्यात आनंदाचं वातावरण झालं. वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं. का? हं. कॉलेजचा निकाल लागलेला आहे, अजून आपल्या जवळ तो 2 महिने सुद्धा राहिलेला नाही आहे. बरोबर. हां, कारण निकाल लागले जूनला, त्या काळामध्ये जून, आणि ह्या ऑर्डर म्हणजे ऑगस्टला आली. मी सप्टेंबरमध्ये वाईल आलो, बरं. म्हणजे सगळ्या प्रक्रिया होईपर्यंत. आपल्याजवळ कॉलेजमध्ये गेला, नंतर बाहेरच पडला, आपल्या सहवासात नाहीच राहिला. एवढ्या लहान वयात त्याला नोकरीचं हे आलं काय. मग ते मला म्हणाले, हे बघ म्हणाले, अजून तुला पुढे जायचं असलं, काय करायचं असलं तरी कर, आपल्याला काय हे झालेलं नाहीये, नोकरी तू लगेच करावीस असं काही नाहीये, तुझा तू बघ काय आहे. बरोबर. आमची सक्ती नाहीये नाही. तुझ्यावर. हां. पैसा मिळवावा ही अपेक्षा नाहीये, हं. पगार मिळावा, घरी यावा, तुझी मदत व्हावी, काहीही आमची अपेक्षा नाही. बरोबर. तथापि मी म्हणाले, बघितलं मी. हं. वडील म्हणाले, नोकरी जी आहे ना म्हणाले, हं. नोकरी असतेच, होतं. माणसाला नोकरी करावी लागते, आयुष्यात आहे, महत्वाची गोष्ट ही आहे. पण तुझी भाग्याची गोष्ट अशी आहे, ह्या नोकरीच्या निमित्तानं तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी ह्या फार, आम्ही ज्यांचं नाव कित्येक वर्ष ऐकतोय, त्या थोर पुरुषाचा तुला सहवास लाभेल. प्रत्यक्ष त्यांच्या दर्शन नव्हे तर त्यांच्या बरोबर मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी तुला मिळते. ही संधी शोधूनही सापडणार नाही. ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. तू विचार कर, काय करायचं तू निर्णय घे. ही गोष्ट माझ्या थोरले काका चिक्कोडीचे बरं. प्रसिद्ध वकील, बेडखेळकर वकील, त्यांच्याही कानावर गेले आणि त्यांनी सांगितलं. ते फार बोलत नसत तरी म्हणाले, मला समजलं, म्हणाले, मी असाच सल्ला देईन तुम्हाला, तुम्ही जरी मला विचारला नाही सल्ला तरी देखील मी तुम्हाला सांगतो, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी ज्या संस्थेचे प्रमुख आहेत, तिथून नोकरीची तुला संधी मिळते, ही फार भाग्याची गोष्ट आहे. हेच मग मी वाईला आलो. तर्कतीर्थांचा 25 वर्ष सहवास लाभला मला अगदी. 1968 पासून तर्कतीर्थांचं निधन होईल, 1994 पर्यंत अखंड अशा पद्धतीचा त्यांच्या सहवासात होतो. किंवा नोकरीच्या निमित्तानं सहवास असं नाहीये, व्यक्तिगत त्यांचा सहवास, त्यांचं आकर्षण, किंबहुना त्यांचं आकर्षण होतं म्हणूनच मला नोकरीत राहावं, नोकरी करावी किंवा यावं असं वाटलं. हा त्यांचा फार मोठा वाटा आहे. याबद्दल तुम्ही जो प्रश्न विचारला तो अत्यंत बरोबर आहे. त्यांचं प्रेम मला खूप मिळालं. आणि मुख्य माझ्या अभ्यासाला तुमचा दृष्टिकोन तर्कतीर्थांच्या बद्दलचा प्रश्न विचारण्याच्या बाबतीत असा की त्यांची काय भूमिका असेल तर मला माहिती होतं अत्यंत पुरोगामी विचारांचे, आणि आपण ज्या पद्धतीने विचार करतो त्याला पूरक अशा पद्धतीचे मार्गदर्शन मिळणारे असे थोर पुरुष आहेत. त्यामुळे मला इतका आनंद झाला. आणि मग त्यांच्याशी अनेक वेळेला चर्चा, बाबासाहेबांच्या बद्दल प्रश्न, हे अशा सगळ्या गोष्टी करण्याची संधी मला मिळाली. ही गोष्ट मात्र नक्की आहे. आता तुम्ही म्हणाल की तर्कतीर्थांना कल्पना आली, कारण कुठलंही माझं भाषण असलं, म्हणजे मुख्य गोष्टी सांगतो तुम्हाला, वाईटलंच असं नव्हे, अगदी प्राथमिक शाळेतलं व्याख्यान असो, माध्यमिक शाळेतली व्याख्यानं असोत, बेडखेळामधली, महाविद्यालयीन जीवनातली व्याख्यानं असोत, देवचंद कॉलेजमधली, किंवा सार्वजनिक त्यानंतरची असोत,
कुठल्याही विषयावर बोलायच्या वेळेला त्या भाषणामध्ये विषय कोणता का असेना, प्रत्येक वेळेला बाबासाहेब आंबेडकरांच्यावरच बोलण्याला बोलतच असं नव्हतं ना, बरोबर. विषय वेगळे असायचे. तरी मी तो मुद्दाम प्रत्येक व्याख्यानाचं निमंत्रण स्वीकारत होतो, भाषणात सहभागी होत होतो विषयांच्या. आणि त्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अत्यंत महत्वाची आठवण आणि विचार सांगायचे, कुठलाही विषय कुठलाही असो. विषय. त्यामुळे वाईट सुद्धा असं झालं पुष्कळ वेळेला. तर्कतीर्थांनाही लक्षात आलं की बाबासाहेबांच्या बद्दलचा खूपच प्रेमी आहे, बाबासाहेबांच्यावर त्याला खूप प्रेम वाटतं असतं वाटतं. त्यामुळे तो एक भाग आमच्या दोघांना म्हणजे अतिशय आनंददायक वाटला. आणि एक गोष्ट माझ्या लक्षात आली, आमच्या चर्चा व्हायच्या विषय बाबासाहेब वैयक्तिक, बाकी इतर गोष्टी त्या ह्याच्या भागाला, पण बाबासाहेबांच्या संदर्भात कुठे असलं त्या काळात ते म्हटल्यानंतर माझे प्रत्येका थोर माणूस दिसला आणि समकालीन बाबासाहेबांच्या असला असला, correct. तर त्याला बाबासाहेबांच्या बद्दल काहीतरी विचारायचं, आठवण तरी विचारायची. सहवास लाभला असेल, आठवण असेल तर ते सांगतील, सांगतील. आणि नसेल तरी ते म्हणतील की कधी संपर्क आला नाही, काही नाही. पण आपल्याला नंतर वाईट वाटता कामा नये नाही. की अरे आपण त्यावेळेला त्यांना विचारायला पाहिजे, राहून गेली ती गोष्ट. एकदा गंगाधर पानतावणे अत्यंत आमचे माझे हितचिंतक, त्यांचे माझे अत्यंत जवळचे समुद्र ऋणानं बंधच अगदी, अस्मिता दर्शनामुळं त्यांचे माझे जिव्हाळ्याचे. एकदा त्यांनी पत्र पाठवलं त्या काळात 1973ला, जे अस्मिता दर्शचा दिवाळी प्रकाशित होतोय, बाबासाहेबांच्यावर तुम्ही लेख पाठवालच याची मला खात्री आहे. बाकी काही त्यांनी लिहिलं नाही, पाठवा हे पाठवालच, अंक मी विशेष अंक काढतोय. त्यांचं पत्र आल्यानंतर मी त्यांना असं विचारलं, मी लिहिणारच आहे बाबासाहेबांच्यावर, तो प्रश्न नाही, पण ह्या वर्षी मात्र माझ्या डोक्यामध्ये आलंय, म्हटलं आपल्या अस्मितेच्या अंकासाठी, विशेष अंकासाठी तर्कतीर्थांची बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये मुलाखत घ्यावी. ते म्हणाले फार चांगलं म्हणाले. आणि त्यांचंच वाक्य आहे गंगाधर पानतावण्यांचं, बाबासाहेबांच्यावर तुमची श्रद्धा आणि अभ्यास असल्यामुळं ती मुलाखत घ्यायला तुम्हीच योग्य आहात, आणि तर्कतीर्थांच्या सारखा एका महान अशा पंडित त्याची शब्दांकन मुलाखतीतनं अचूक पद्धतीने तुम्हीच करू शकाल, आणि एक नवा हे मिळेल, तर तुम्ही जरूर हे करा. तेव्हा तर्कतीर्थांना मी भेटलो. तुम्हाला सांगतो 3.5 तास ती मुलाखत मला देत होते. मुलाखत संपल्यानंतर रात्री जे 9:30 वाजले, जेवायला त्यांनी थांबून धरलं मला, आता तुम्ही जेवूनच जा, हे खूप. आणि मग बाबासाहेबांच्या संदर्भातले अनेक असे मुलाखतीमध्ये माहिती त्यांनी मला दिली, आठवणी त्यांच्या सांगितल्या, पुस्तकांच्या बद्दलच्या सगळे अनेक असे 7-8 प्रश्न मी बाबासाहेबांच्या संदर्भात त्यांना विचारलेले होते. ते अस्मिता दर्शच्या दिवाळी अंकात 1973च्या विशेष अंकात प्रकाशित झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दलित समाज आणि दलित साहित्य या विषयावर ती इतकी गाजली मुलाखत, किंवा महत्वाची आहे, फार महत्वाची मुलाखत आहे ती. शंकरराव खरात यांनी दलित वाङ्मय नावाचा ग्रंथ लिहिलाय, त्यामध्ये सुद्धा या मुलाखतीतला काही भाग त्यांनी उद्धृत केलेला आहे. अगदी माझ्या नावासकट सतीश कुलकर्णी यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना तर्कतीर्थ म्हणाले, दलित साहित्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता, असा एक मी प्रश्न विचारला होता. त्यामुळं अत्यंत महत्वाची गोष्ट त्या काळात माझ्याकडनं घडून गेली असं मला वाटतं. आणि असंख्य अशा तर्कतीर्थांच्या आठवणी म्हणा बाबासाहेबांच्या संदर्भात आहेत. त्यांचं प्रेम हे 1994 पर्यंत, त्यांच्या निधनापर्यंत मला होतं. ते म्हणाले की किती प्रेम होतं जवळ. 27 मे 1994ला तर्कतीर्थांचं निधन झालं. महाबळेश्वरला एक कार्यक्रम होता, त्यांच्याबरोबर मी एका कार्यक्रमाला एक त्यांचा सहवास लाभावा या उत्सुकतेपोटी मी गेलो होतो. 19 मे 1994. तर्कतीर्थांच्या त्या कार्यक्रमाला उशीर होणार होता, 1-2-3 तास, बाकीची मंडळी येणार होती. मग ते काय म्हणाले, आपण, माझा क्षेत्र महाबळेश्वरला बंगला आहे, कार्यक्रमाला वेळ आहे, जेवणाची वेळ झालेली आहे, आपण जेवण करूच येऊ. मी म्हटलं ठीक आहे, जेवण करून आपण जरूर. त्यांच्याबरोबर मी त्यांच्या बंगल्यावर गेलो.
आणि त्यांचा बंगला होता, परंतु नेहमीच्या पद्धतीने 1-2 लोकांच्या जेवणाचं त्यांनी कल्पना दिलेली असायची ना त्या काळात. आम्ही दोघे आज जेवायला आहोत तिथं. आणि माझ्याबरोबर त्याच वेळेला योगायोगानं महाराष्ट्र विधान सभेचे अध्यक्ष आदरणीय शंकरराव अण्णा जगताप हे होते, आमच्याच गाडीत होते. ते म्हणाले मी येतो तुमच्याबरोबर. तेव्हा शंकरराव अण्णा जगताप, मी, तर्कतीर्थ असे त्यांच्या बंगल्यावर गेलो. तर्कतीर्थांनी स्वतःच्या हातानं आम्हाला वाढलेलं आहे. दोघांचा स्वयंपाक तयार करायला सांगताना आमच्या चौघांना वाढावं लागलं. त्यांनी सगळं व्यवस्थित हे केलं. ताकाचे 2च पेले होते. एक त्यांनी शंकरराव जगतापांना दिला आणि एक होता तो तर्कतीर्थांच्यासाठी होता, आबांच्यासाठी. ते काय म्हणाले, तुम्ही घ्या, माझा मगाशी झालेलं आहे, मी ह्याला तोंड लावलेलं नाही. स्वतःच्या हातानं जेवण आणि ताक तर्कतीर्थांनी दिलं. ही आठवण महत्वाची, कारण नंतर 8 दिवसानंतरच त्यांच्या निधनाची वार्ता आली. अखेरचं दर्शन, अखेरचं जेवण 19ला त्यांचं झालं. असं खूप मोठे त्यांचे आशीर्वाद मला मिळालेत. ही गोष्ट तुम्ही प्रश्नाच्या अनुषंगाने मला सांगावंसं वाटते. या दरम्यानच्या काळात म्हणजे तर्कतीर्थांच्या नंतर प्राध्यापक मेपुम रेगे विश्वकोशाचे अध्यक्ष झाले आणि त्या काळातही त्यांची तुम्ही घेतलेली एक मुलाखत ती अतिशय प्रसिद्ध झाली होती. ती आपण वाचकांपर्यंत नक्की पोहोचू. डॉक्टर आंबेडकर दर्शन मेपू रेगे यांच्या नजरेतून. तर त्याबद्दल काय सांगाल, रेगेंची काय भूमिका होती? प्राध्यापक मेपुम रेगे यांची मुलाखत आपण बाबासाहेबांच्या संदर्भात घ्यायचीच, हे माझ्या डोक्यात होतच. त्यावेळेला ते मंडळाचे अध्यक्ष नव्हते. तर्कतीर्थ गेल्यानंतर ते मंडळाचे अध्यक्ष झाले. ही मुलाखत ते अध्यक्ष होण्याच्या आधी 2 वर्षापूर्वी मी घेतलेली होती. बरोबर. आणि एक दिवस मी सहज विचारलं की मला बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये तुमची मुलाखत पाहिजे. ते आनंदाने म्हणाले हो आहे. वेळ दिली, हे केली. आल्यानंतर ते त्यावेळेला अभ्यागत संपादक म्हणून येत होते. आल्यानंतर मला निरोप दिला. एक दिवस सुट्टी, मी रविवारचा आम्ही दोघांनी ठरवलं, बोलवलं आणि मग त्यांची मुलाखत मी घेतली. त्याचं कारण मिलिंद कॉलेजमध्ये प्राध्यापक मेपुम रेगे बाबासाहेब असताना प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. त्यामुळे बाबासाहेबांना त्यांनी पाहिलेलं होतं, बाबासाहेबांची चर्चा झालेली होती. आणि मला उत्सुकता होती की बाबासाहेबांच्या सहवासातली ही मंडळी आहेत. बरोबर. आणि मग अनेक प्रश्न मी त्यांना विचारले, अनेक प्रश्नांची उत्तरं मला त्यांना मिळाली वगैरे. आता त्या मुलाखतीमध्ये नाही छापण्यात आलेलं, परंतु तुम्हाला आता विचारलं म्हणून सांगतो. मी त्यांना विचारलं, बाबासाहेबांना तुमच्याबद्दल एकदम एक चांगले प्राध्यापक किंवा एक विचारवंत हा प्राध्यापक आपल्याला मिळालेला, अशा पद्धतीची भावना वाटली असावी का? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की बाबासाहेब सगळ्या प्राध्यापकांना एकत्र घेत असत आणि गप्पा मारत असत, चर्चा करीत असत. सर्व कोणाचं किती वाचन आहे, काय आहे, आणि मग नवीन नवीन प्राध्यापकांनी नवीन वाचन केलं पाहिजे, जगातलं सगळं ज्ञान मिळवलं पाहिजे, विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे, माझे प्राध्यापक सकस व्हायला पाहिजेत विद्यार्थी, ही बाबासाहेबांची अपेक्षा. मग सगळ्या प्राध्यापकांची चर्चा करायची. असं बोलत असताना बाबासाहेब एके ठिकाणी 1 सेकंद थांबले विचार करताना. या संदर्भात एका आयरिश तत्वज्ञानं असं म्हटलंय, असं बाबासाहेब म्हणाले. एका आयरिश तत्वज्ञानं असं एक वाक्य या विषयाच्या संदर्भात त्याचं महत्वच आहे, आयरिश तत्वज्ञ, असं बाबासाहेब 2 वेळा म्हटले. कारण बाबासाहेब त्या तत्वज्ञाचं नाव आठवत होते. एवढ्यात प्राध्यापक रेगे त्यांना म्हणाले, टॉम व्हिटी. टॉम व्हिटी. आणि बाबासाहेबांनी चमकून त्यांच्याकडे पाहिलं. म्हणजे मला अरे
प्राध्यापक रेगे साहेबांनी सांगितले आठवा. हम्म. टॉम व्हिटी असं म्हटल्यानंतर आपल्या कॉलेजमध्ये मी वाचलेलं पुस्तक एखाद्या प्राध्यापकानं सुद्धा वाचलेलं आहे एवढं महत्वाचं, हे त्यांना जास्त महत्वाचं वाटलं म्हणाले. आणि त्यात अनेक मुलाखती वगैरे घेतल्या. प्राचार्य मभी चिटणीस कॉलेजचे त्यावेळेला प्राचार्य होते. बुद्ध अँड हिज धम्म हा ग्रंथ बाबासाहेबांचा अखेरचा, त्याची छपाई चालू होती. त्यावेळेला देखील प्राध्यापक रेगेंनी आठवण सांगितली की त्याची प्रूफ तपासण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा ज्या प्रक्रिया होत होत्या त्या सुद्धा आमच्या हाताखालून गेलेल्या आहेत. अशा अनेक असंख्य आठवणी त्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या आहेत वाट रेगनच्या. तुम्ही नेहमी असं म्हणता की आंबेडकरी समाजासारखा प्रेमळ समाज नाही. या मागचं कारण काय आहे? कारण ही जर चळवळ जी सुरू होती यामध्ये असंख्य आंबेडकरी सहकाऱ्यांचा किंवा आंबेडकरी कार्यकर्त्यांचा सहवास लाभला आणि आंबेडकरांचे विचार तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवत गेला. म्हणजे अगदी खेड्यापाड्यापर्यंत, म्हणजे कशाचीही अपेक्षा न करता, कधी एसटीनं कधी बैलगाडीतून, अशा पद्धतीनं प्रवास करून तुम्ही आंबेडकरी विचार या लोकांपर्यंत पोहोचला. म्हणून आपण म्हणता की कारण काय नक्की? 70 वर्षाच्या अनुभवातनच माझा हा निष्कर्ष आहे. अलीकडे ज्यावेळेला मी रात्री चिंतन करत बसतो, काय करतो मी, कोण, कुठला, काय, का, कशासाठी जगतो, का जगतो, ह्या सगळ्यांचा विचार केल्यानंतर लक्षात येतं की अरे आपण प्रेमामुळे जगतोय. कुणाचं प्रेम? आंबेडकरी समाजाचं प्रेम आहे, बाबासाहेबांचं प्रेम आहे. त्याचं कारण मी बाबासाहेबांच्यावर प्रेम करतो म्हणून बाबासाहेबांचा समाज माझ्यावर प्रेम करतोय असं उदाहरण सापडणार नाही. ही मंडळी खेड्यातली असतील, ग्रामीण भागातली असतील, वाचलेली नसेल, अशिक्षित असतील, तरी देखील तुम्हाला सांगतो की मी जिथे जिथे गेलो ना माझ्यावर प्रेम करतात. बाबासाहेबांच्यामुळे मला असंख्य आयुष्यामध्ये मित्र मिळालेले आहेत. असंख्य म्हणजे अक्षरशः असंख्य मित्र मिळालेले आहेत. मित्र मिळालेत, विचारवंत मिळालेत, मोठ्या मोठ्या पदावरची मंडळी भेटीगाठी घेऊ शकतात, हे करतात. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका शब्दामुळे मला कुठेही अडकट येत नाही, कुणी भेट नाकारत नाही, किंवा होत नाहीये. आणि त्यांनाही माझ्याबद्दल आकर्षण आहे. त्यामुळं आपल्याला जे वाचता येणार नाही ते आपल्याला काही समजणार नाही. नंतर नंतर असं व्हायला लागलं की प्रत्येक जण पुस्तक आणून द्यायला, हे बघा बाबासाहेबांचं पुस्तक आम्हाला तुमच्या जवळ, तुम्हीच ठेवा, तुम्हीच वाचा आणि आम्हाला सांगा. हा बाबासाहेबांचा एक समाजाने केलेला हा फार मोठा असा प्रभाव आहे माझ्यावर. आणि मुख्य गोष्ट की एखाद्या व्यक्तीवर जीव झोकून मंडळी काम करतायत, जीवावर उदार होऊन काम करतायत, जीवाची पर्वा न करता काम करतात. हे बाबासाहेबांच्या वरच्या निष्ठेमुळं, प्रेमामुळं, त्याबद्दल मला अतिशय आकर्षण वाटलं. आणि त्या समाजाबद्दल, आंबेडकरी समाजाबद्दल पहिल्यापासून प्रेमाची भावना. तुम्ही आता प्रश्न विचारला त्यावेळेला मी विचार करायला लागतो की ह्याला कसलं नातं म्हणायचं. ह्याला आंबेडकरी विश्व मानवी नातं हे आमचं नातं आहे. मी विश्व हा शब्द वापरतो. बाबासाहेब फक्त एका समाजापुरते, एका राज्यापुरते, एका भाषेपुरते, एका देशापुरते नाही येत राहिलेले. बाबासाहेबांचा विचार सगळा जगभर पसरलेला आहे आणि त्यांचा मुख्य तो मानवी विचार आहे, मानवतेचा विचार आहे. मग आमचं जर नातं बाबासाहेबांशी निर्माण झालेलं असेल तर कोणत्या पद्धतीचं? तर डॉक्टर आंबेडकरी विश्व मानवी नातं आहे आमचं. हे सगळ्या जगाशी प्रेम करावं हा बाबासाहेबांच्या बद्दलचा भाव आहे. आणि खूप समाजानं प्रेम केलेलं आहे. आणि त्यामुळेच मी इथंपर्यंत आज काहीतरी करू शकलो. आता थोड्या वैचारिक अशा ह्याच्याकडे आपण वळूया की आता संपूर्ण भारत किंवा संपूर्ण जग ज्यांना एका गोष्टीसाठी मानतं ते म्हणजे भारतीय संविधान. ही फार मोठी देणगी बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे. आणि आता संपूर्ण आपला भारत देश जो उभा आहे तो केवळ संविधानामुळेच उभा आहे. तर बाबासाहेब आणि संविधान याबद्दल काय सांगाल? बाबासाहेबांचे या देशावर इतके ऋण आहेत की ते कधी फिटू शकणार नाहीयेत. फार मोठे देशभक्त बाबासाहेब. अॅनाहिलेशन ऑफ कास्ट बाबासाहेबांनी लिहिलं, अनेक ग्रंथ लिहिले, दलित समाजाचा उद्धार केला, वृत्तपत्र काढली, महाविद्यालय काढली, आपल्या समाजासाठी आयुष्यभर झटले. या सगळ्या गोष्टी करत असताना आपला
देशाच्या दृष्टीने मला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, ती त्यांच्या भूमिका होती. कुणाशी मतभेद झाले तरी देखील देशाच्या हिताच्या दृष्टीने जर एखादं काम करता येत असेल तर ते मतभेद बाजूला सारून आपण एकत्र येऊन सहकार्य करून काम केलं पाहिजे, त्यांची भूमिका होती. संविधानाच्या भोवती स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही जी तत्व आहेत, ती तत्व आपल्या संविधानामध्ये आली आणि त्याच्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. मी माईसाहेब आंबेडकरांच्या आठवणीमध्ये वाचलंय की बाबासाहेबांची तब्येत बरी नव्हती, संविधानाचं काम करत होत्या. संविधान सभेमध्ये जाण्याची ताकद सुद्धा बाबासाहेबांची नव्हती. त्यांच्यासाठी स्वतंत्र उचलून घेता येईल अशा पद्धतीची 4 लोकांनी उचलून त्यांना बसवावं अशा पद्धतीची खुर्ची तयार करण्यात आलेली. त्या खुर्चीवरनं ते बाबासाहेब त्यामध्ये जात असत. हे कशासाठी की माझा हा समाज, आता देश स्वतंत्र झालेला आहे, एका समतेच्या पायावर सगळा हा देश आलेला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी तो विचार केला आणि संविधानाची निर्मितीच्या मध्ये आपल्याला मिळालेली आयुष्यामध्ये ही संधी, की आपल्याला मिळालेलं हे कार्य आपण तडीला नेलंच पाहिजे, तब्येतीकडे न बघता. ही गोष्ट बाबासाहेबांची संविधानाच्या बाबतीत आहे. इतकी जणी पुस्तकं वाचली होती जगातली संविधानाच्या संदर्भातली, आणि आपल्या देशाला अनुकूल अशा पद्धतीनं देश बळकट राहायला पाहिजे या दृष्टिकोनातून त्याची रचना केली. जवळजवळ 800 ते 900 घटनांच्या जगातला त्यांनी अभ्यास केलेला होता. एके ठिकाणी मी आठवण वाचली, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी, बाबासाहेब घटनेचे काम करत होते तेव्हा, एक पत्र पाठवलं आणि पत्रासोबत एक चेक पाठवला. पत्र आणि चेक एक मोठ्या रकमेचं. आणि ते पत्र काय होतं, घटनेचं काम तुम्ही करत आहात तर घटना आपली निर्मितीसाठी पुढील पुस्तकं उपयुक्त जी आहेत ती आपण नजरे करून घ्यावीत, ती आपण विकत घ्यावीत, ती वाचावीत, आणि त्या अनुषंगाने काय करता येईल ते आपण घटनेच्या निर्मितीच्या संदर्भामध्ये कार्याला पूरक होतील अशा पद्धतीचे पुढील ग्रंथ आहेत. अशी मोठीच्या मोठी यादी पंडित जवाहरलाल नेहरूंनी, आणि ही पुस्तकं खरेदी करण्यासाठी सोबत चेक पाठवत आहे. ही मी आठवण वाचली. बाबासाहेबांनी ते पत्र आपल्याजवळ ठेवलं आणि तो चेक जो होता तो मात्र परत पाठवला. आणि बाबासाहेबांनी पत्रात लिहिलं, तुम्ही लिहिलेली, सुचवलेली सगळी पुस्तकं मी वाचलेली आहेत आणि माझ्याकडे ती सगळी आहेत, त्यामुळे सबब या चेकचा मला काही उपयोग नाहीये. तुमचं पत्र मी माझ्याजवळ ठेवलेलं आहे, चेक परत करीत आहे. काय वाचलीच होती, माझ्याकडे आहेत. किती प्रचंड व्यासंगास आहे बघा. प्रत्येक कलमाच्या संदर्भातल्या त्याने गोष्टी ज्यावेळेला चर्चा होत असेल त्यावेळेला शंका, त्याची उत्तरं ते द्यायचे, निरसन करायचे. म्हणजे मी सांगतोय आणि सगळ्यांनी मांडलं पाहिजे, आधी मांडायचं, पटत असेल कुणाला नसेल भूमिका आपली समजावून घ्यायची, आणि मग सगळे एका संमतीनं त्या विचाराला यायचेच आणि ते मंजूर व्हायचं. एक घटनेच्या बाबतीत त्यांनी अत्यंत केलेलं फार एक मोठं काम, भारतीय संविधानाचे शिल्पकार आपण त्यांना म्हणतो, ते खूप आहे. लोकशाहीची देणगी त्यांची आहे. लोकशाहीचा मार्ग, लोकशाहीचा विचार हा बळकट कसा होईल या दृष्टिकोनातला महत्वाचा भाग आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेला भारतीय संविधानाचं काम करत होते त्याच वेळा बुद्धांची इज धम्म, बुद्धाच्या विचाराचाही अभ्यास आणि बुद्धावरचा ग्रंथाचे काम त्यांचं चाललेलं होतं. आपल्याला आश्चर्य वाटेल की लोकशाही हे आणि एका बाजूला धम्माचा विचार. तर बाबासाहेबांनी एका बाजूला धम्माचाही विचार केला. धम्म म्हणजे नीती, नीतिमान अशा पद्धतीचा विचार ज्या धर्मामध्ये आहे नीतीचा, तो आपल्या समाजावर ठसवला पाहिजे अशा पद्धतीचा विचार त्याच्यामध्ये होता. आणि एका बाजूला लोकशाहीचे विचार संविधानाच्या माध्यमामधून मांडायचा. अशा पद्धतीच्या दोन्ही गोष्टी एकमेकाला पूरक होतील असं एकाच वेळा काम त्यांचं चालू होतं. हा एक जगातला एक फार मोठा चमत्कार आहे असं मला वाटतं. मी
मध्यंतरी असं हे वाचलं आणि तो मला फार बरं वाटलं वाचून ते. भारतामध्ये अनेक भाषा आहेत, अनेक प्रांत आहेत, अनेक राज्य आहेत. परंतु कुठल्याही प्रांतात जा, कुठल्याही भाषिकाला भेटा, कुठल्याही भाषिकाशी चर्चा करा, एकमेव महापुरुष बाबासाहेब आंबेडकर असे आहेत की ज्या सगळ्या भाषेत बाबासाहेब आंबेडकर माहिती आहेत आणि सगळ्या प्रांतात, सगळ्या राज्यात बाबासाहेब आंबेडकर माहिती आहेत. तेव्हा राष्ट्राच्या भाषेत असे बोलणारी व्यक्ती म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. हा एक महत्वाचा विचार या निमित्तानं मला असा सांगावासा वाटतं. राष्ट्राचा विचार सगळ्या राज्यामध्ये, सगळ्या भाषांच्या मध्ये विचार झालेला आहे. असं आपण जेव्हा भारतीय सामाजिक व्यवस्था असं जेव्हा म्हणतो आणि यामध्ये जेव्हा स्त्री स्वातंत्र्य किंवा महिला स्वातंत्र्य असेल, तर स्त्री स्वातंत्र्याबद्दल बाबासाहेबांचे काय विचार होते आणि घटनेच्या स्वरूपामध्ये माध्यमातून त्यांनी जी काही बळकटी स्त्रियांना दिली ते आजपर्यंत आहे, स्त्रिया त्या जोरावर आज उभ्या आहेत, त्याबद्दल बाबासाहेबांचं काय मत होतं? बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल मांडलं, तो तर सगळ्यांना भाग माहिती आहे, त्याच वेळा हे केला होता. स्त्रियाही मुक्त झाल्या पाहिजे, स्त्रियांना देखील स्वातंत्र्य मिळायला पाहिजे, त्यांची प्रगती व्हायला पाहिजे, समतेची भूमिका स्त्री पुरुष सगळे एकच आहेत. या दृष्टिकोनातून त्यांचा भाग होता. संपत्तीमध्ये वाटा, नोकरीमध्ये संधी मिळाली पाहिजे, जीवनाच्या सगळ्या विभागामध्ये महिलांना प्राधान्य दिलं पाहिजे, त्या पुढे आल्या पाहिजेत. या सगळ्या गोष्टीच्या पगाराच्या बाबतीत, वेतनाच्या बाबतीत हा सगळा बाबासाहेबांनी विचार केलेला होता. अलीकडे असं म्हटलं जातं, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. बरोबर. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. परंतु या संदर्भामध्ये एका व्यक्तीनं जे विचार मांडलेले आहेत ते मला फार भावले. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो हे आम्हाला मान्यच आहे, त्या लेखकानं म्हटलंय. परंतु भारतातल्या प्रत्येक स्त्रीनं लक्षात ठेवलं पाहिजे की प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे एका महापुरुषाचा हात आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्या एका वाक्यामध्ये लक्षात येईल की बाबासाहेबांनी महिलांच्यासाठी, भारतीय महिलांच्यासाठी काय केले. बाबासाहेबांच्या संपूर्ण विचार चिंतनामध्ये धर्मचिंतनाला एक फार विशेष महत्व आहे. तर बाबासाहेब आणि गौतम बुद्ध यांचं नातं किंवा यांचा विचार याबद्दल काय सांगाल? बाबासाहेबांनी भगवान गौतम बुद्धांचा विचार फार पूर्वीपासूनच केलेला होता, चिंतनाचा होता, आयुष्यभर वाचत होतेच. आपला समाज हा, भारतीय समाज हा धर्मपरायण आहे. धर्माशिवाय माणूस राहू शकत नाही, याच्याबद्दलची भूमिका आहे. धर्म महत्वाचा आहे, श्रद्धा महत्वाची आहेत, परंतु या धर्माला आणि श्रद्धेला कोणत्या पद्धतीनं आपल्या लोकशाही टिकवताना आणि देश टिकवताना आणि मानवी समाज पुढे जाताना कोणता मार्ग स्वीकारला पाहिजे, हा ज्या वेळेला बाबासाहेबांनी विचार केला त्यावेळेला बुद्धांचंच तत्वज्ञान त्यांना महत्वाचं वाटलं. कारण बुद्धांच्या तत्वज्ञानामध्ये मानवी कल्याणाचा विचार आहे, समतेचा विचार आहे, स्त्री उद्धाराचा विचार आहे. आणि भारतीय समाज धर्माशिवाय राहू शकत नाही. मग माणूस धर्माशिवाय जर राहू शकत नसेल तर मग त्या धर्माचाच त्याच्यावर संस्कार जर करायचा असेल तर मग कसा करावा, याचा विचार बाबासाहेब करत होते असं मला वाटतं. आणि म्हणून बाबासाहेबांनी भगवान बुद्धांचा मार्ग सांगितला. धम्म असं बाबासाहेबांनी म्हटलं, धर्म नव्हे. धम्म म्हणजे त्यांनी बाबासाहेबांच्या भाषेमध्ये धम्म म्हणजे मॉरॅलिटी, नीती. नीती म्हणजे धर्म. आणि त्या नीतीच्या मार्गानं माणसानं वागलं पाहिजे. कारण त्यांनी एकदा उदाहरण दिलं होतं बाबासाहेबांनी. काय आहे समाज हा तसा श्रद्धाळू आहे, मी काय प्रामाणिक आहे. त्यांनी एकदा असं उदाहरण दिलं होतं, मी वाचलं होतं.
कामगार अनेक ठिकाणी काम करत असतात, गिरणीमध्ये काम करत असतात, नोकर असतात, ते असतात. एक कामगार म्हणजे एक व्यक्ती, सेवक, त्यांना डबे पोचवण्याचं काम करतो, जेवणाचे डबे पोचवण्याचे काम करतो. नोकरी, डबे पोचवण्याचं काम, ह्या सगळ्या गिरणींच्या मध्ये जायचं आणि त्या व्यक्तीचे डबे पोचवायचे. बाबासाहेबांनी असं म्हटलं, तो गरीब असतो, डबे पोचवणारा गरीब असतो, त्याला उपाशी असतो तो, किंबहुना त्याला मिळालेलंही नसतं खायला, पण त्याच्यावर जबाबदारी कोणती असते, काम कुठलं मिळालेलं असते की ते जेवणाचे डबे सर्व कामगारांना द्या. त्या कामगार पोचवणाऱ्या, डबे पोचवणाऱ्याच्या मनामध्ये असं कधी विचार येत नाही की ह्या डब्यातलं, प्रत्येक डब्यातलं 50-60 डबे असतील पोचवण्याची, त्या प्रत्येक डब्यातलं थोडं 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 रोज मी जरी अन्न काढलं तरी माझी महिना जाईल, माझं भागेल. परंतु तो तसं कधीही करत नाही. त्याचं कारण आपल्याला सोपवलेली ही जबाबदारी आपण केली पाहिजे, हे नीतीचं काम आहे. इथं संस्कार फार महत्वाचे ठरतात. मग संस्कार करणारा धम्म हा महत्वाचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून बाबासाहेबांनी भारतीय मानसिकतेचा विचार करून हा मार्ग स्वीकारलेला आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि बुद्धाच्या बाबतीत जगभर हा विचार केलेला आहे भगवान बुद्धांचा, किंवा भारताच्या पातळीवरच आहे असं नाहीये. तेव्हा बाबासाहेबांनी जसं म्हटलं होतं की सारा भारत मी बौद्धमय करीन. बौद्धमय करीन म्हणजे प्रत्येकाला धम्माची दीक्षा देणं या अर्थाचा नाही. अर्थ त्याचा काय, सारा भारत बौद्धमय करीन, पण प्रत्येकाला वाटलं पाहिजे अरे सर्वश्रेष्ठ तत्वज्ञान आहे याच्या, असंच आपल्याला वाटलं पाहिजे. त्याच्याशी एकरूप प्रत्येक माणूस जर झाला तर बौद्धमयच त्याला म्हणता येतं. ती भूमिका बाबासाहेबांची होती. या आतापर्यंतच्या, आता आपली वैचारिक अशी भूमिका आपण मांडलीत, पण या 70 वर्षांच्या काळामध्ये असंख्य लेखक तुम्ही वाचले ज्यांनी बाबासाहेबांबद्दल लिहिलेलं आहे. तर तुम्ही अजूनही म्हणता की अजूनही माझं वाचन पूर्ण झालेलं नाही. तर आजकालचे आंबेडकरी साहित्यिक हे त्या अनुषंगानं अभ्यास पूर्ण लिहित आहेत की काही त्रुटी अजूनही जाणवतात तुम्हाला? बाबासाहेबांच्या वरची असंख्य पुस्तकं वाचली, अनेक संशोधक होत आहेत, हे करतायत, परंतु प्रत्येक पुस्तक हे अत्यंत बारकाईनं वाचलं पाहिजे. त्याला आधार पाहिजेत. बाबासाहेब असं म्हणाले, बाबासाहेबांचे कुठं म्हणाले, काय म्हणले, कुठल्या पुस्तकात म्हणाले, कोणत्या भाषणात म्हणाले. तुमचे विचार बाबासाहेबांच्या नावाखाली म्हणजे ते म्हणतायत असं या अर्थानं हे करू नका, हे माझं म्हणणं असतं. प्रत्येक गोष्टीमध्ये अचूकता असली पाहिजे बाबासाहेबांनी सांगितलेल्या गोष्टीची. ही अलीकडे बऱ्याच वेळेला काय होतं की अनेक पुस्तकं जरी निघत असली, चांगलं काम होतंय याचा मला माहिती आहे, अनुभव आहे मला, माझ्याकडे येतात पुस्तकं, परंतु एक 10 पुस्तकं बाबासाहेबांच्यावरची वाचायची किंवा बाबासाहेबांचं वाङ्मय प्रकाशित झालेलं ते वाचायचं, त्यातला आपल्याला पाहिजे भाग तेवढा सुट्टा करायचा आणि त्याच पैलूवर नवीन आपण पुस्तक काढायचं. त्यामध्ये नाविन्य नसतं, फक्त संकलन एकत्र रूपाने केलेलं असतं. आणि त्या दृष्टिकोनातून खूप काम मी केलंय किंवा खूप पुस्तकं प्रकाशित होत आहेत अशा पद्धतीचं होतं. असं न करता अजून बाबासाहेब जे समजलेले नाहीत, दुर्लक्षित आहेत, अलक्षित आहेत, लक्षात आलेले नाहीत, अशा पैलूंच्या संदर्भामध्ये संशोधन व्हायला पाहिजे आणि त्यासाठी जीव झोकून काम केलेलं पाहिजे. ही गोष्ट आज बाबासाहेबांचं वाचण्यासाठी लोक आतुर आहेत. या गोष्टीमुळं तुम्ही इतर 10 पुस्तकं वाचून 11वं पुस्तक जर काढत असाल तर ते योग्य नाही, हे मला सांगा वाटतं. तुम्ही स्वतंत्र पद्धतीनं त्यांच्याबद्दलचा अभ्यास करा, स्वतंत्र चिंतन करा. बाबासाहेबांना काय सांगायचं आहे त्याचं आकलन तुम्ही स्वतः करून घ्या आणि मग त्याच्याबद्दलचा काय असेल तो प्रकाश टाका, असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून आता विचार केला ना, आता खूप कामं होत आहेत. आता तुम्ही म्हणाल का कामं होत आहेत, खरोखर मला आश्चर्य वाटतं. बाबासाहेबांचा कालखंड 65 वर्षाचा हो. दलित साहित्य, दलित चळवळ, वैचारिक चळवळ हे अलीकडच्या काळात. मिलिंद कॉलेज, सिद्धार्थ कॉलेज निर्माण झाल्यानंतर एक पिढीच्या पिढी अशा पद्धतीचे सुशिक्षित होते आणि ते सगळं साहित्य निर्माण करते, वैचारिक क्षेत्रामध्ये आज ते भर घालतायत, शिक्षण क्षेत्रात भर घालतायत.
मोठ्या मोठ्या पदावरनं कामं करतायत. म्हणजे अल्प कालावधीमध्ये बाबासाहेबांच्या प्रभावामुळे अनेक मंडळी तयार होत आहेत, ते काम करतायत. ही गोष्ट सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. आणि मग माझ्या मनामध्ये बऱ्याच वेळेला विचार येतो, अरे किती विचारवंत मंडळी, आता किती नावं किती सांगू मी तुम्हाला. ही खूप मोठ्या पदावर आहेत, खूप विचारवंत आहेत, साहित्यिक आहेत, संशोधक आहेत, अभ्यासक आहेत. अरे ही तर गेल्या 50 वर्षांमध्ये इतकी मंडळी तयार झाली केवळ बाबासाहेबांच्यामुळं, बाबासाहेबांनी सांगितल्या संदेशामुळं. म्हणजे हे या देशातलीच आहेत ना हे विचारवंत किंवा हे बुद्धिमान. बुद्धीचा संपूर्ण अर्क हा आपल्या देशातलाच आहे. हा सगळा 50 वर्षामध्ये जग गाजवणारे असे जर विचारवंत आपल्या आंबेडकरी समाजात होत असतील, विचारवंत आहेत, अभ्यासक आहेत, संशोधक आहेत, तर हजारो वर्ष यांना ज्ञान दिलंच नाही, शिक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं. आणि हे जर वंचित राहिले नसते तर या 1000 वर्षाच्या कालखंडामध्ये किती मंडळी निर्माण झाली असती, हा एक विचार येतो. म्हणून बाबासाहेबांचं ऋण ज्यावेळी लक्षात घ्यायला लागतं ना, हे ऋण आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे भाग्य बाबासाहेबांनी मिळालं की आपल्या 65 वर्षाच्या आयुष्यामध्ये संपूर्ण समाज बदलून टाकला तिने. एक गोष्ट आहे, काही त्रुटी राहणार, काही गोष्टी होणार होतात, काही काही गोष्टींना मर्यादा पडते. सगळं जरी असलं तरी एक गोष्ट मात्र सर्वसामान्य आहे, बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांचं प्रेमाचं केंद्रबिंदू आहेत. निर्णय ठिकाणी लोक असोत, काही असोत, परंतु बाबासाहेबांच्या माध्यमातूनच ते काम, बाबासाहेबांना विसरून असं काही चाललेलं नाहीये. आणि त्यामुळे जोपर्यंत बाबासाहेब तुमच्या अंतःकरणामध्ये आहेत, त्यांच्या अनुषंगाने तुम्ही काम करता, त्यामुळे देशाची प्रगती, तुमची प्रगती, समाजाची प्रगती होणारच आहे. याच्याबद्दल मला काही चिंता वाटत नाहीये. खूप मोठा अशा पद्धतीचा देश पुढे जाईल, समाज पुढे जाईल. माझी आई नेहमी मला म्हणायची की तुमच्या प्रश्नाचा रोख असा की बाबासाहेबांचं वैशिष्ट्य काय, का आकर्षण वाटावं. एक बुद्धीच्या जोरावर एवढी क्रांती, दुसरी अहिंसक मार्गानं, तिसरी गोष्ट निर्व्यसनी. हा बाबासाहेबांचा फार महत्वाचा पैलू आहे, तो आपण घेतला पाहिजे. आपण एका बाजूला प्रगती करतो आणि दुसऱ्या बाजूला माणूस पुढे जाऊ शकत नाही. बाबासाहेबांचे चरित्र वाचताना सगळे छोट्या छोट्या जे प्रसंग आहेत किंवा काय, त्यातनं प्रत्येक ठिकाणी बोध घेण्यासारखा आहे. भागा गरीबाला विसरले नाहीत, सामान्य माणसाला ते विसरले नाहीत. निर्व्यसनी, अहो जगामधले इंग्लंड, अमेरिका या सगळीकडे जाऊन आले तरी निर्व्यसनी, कुठलं व्यसन नाही, फक्त ज्ञान. आणि ज्ञान सुद्धा मिळवलं ते फक्त स्वतःसाठी नाही हो, जगातलं सगळं ज्ञान मिळवलं आणि ते आपल्या देशाच्या प्रगतीसाठीच त्यांनी वापरलं. हे आजच्या विद्वानांनी लक्षात ठेवलं पाहिजे, त्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ज्ञान तुम्ही सगळ्या जगातून घ्या, परंतु आपल्या समाजासाठी, देशासाठी, प्रगतीसाठी ते ज्ञान वापरलं पाहिजे. स्वतःसाठी किंवा स्वतःपुरतं ज्ञान तुम्ही ठेवू नका. हा त्यांचा संदेश मला जास्त मोठा वाटतो. आणि बाबासाहेबांचं दुसरं वैशिष्ट्य, जे कुणाला सुचलं नसतं अशा विषयावर त्यांनी ग्रंथ लिहिले. हो, किती विषयावर, म्हणजे अशा विषयावर ग्रंथ लिहिता येतो, बोलता येतं, संशोधन करता येतं, आश्चर्यचकित होतो. ही एक नवी दृष्टी संशोधकांना बाबासाहेबांनी दिलेली आहे. त्यामुळं आज पुढच्या कालखंडामध्ये तर आपण हे करायला गेलो तर एक संपूर्ण नवा माणूस घडवण्याचं तत्वज्ञान बाबासाहेबांनी दिलं. माझा पूर्ण सिद्धांत आहे की बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून प्रेरणा घेतल्यामुळं दलित समाजाच मोठा होतो असं नाही, ते मनातनं काढून टाका. बाबासाहेबांच्या पासून जो प्रेरणा घेईल तो समाजातला प्रत्येक घटक आणि प्रत्येक माणूस मोठा होईल, प्रगती पथावर जाईल. प्रेरणा त्यांच्यापासून घेणं हे मात्र जास्त महत्वाची गरज आहे. आणि ते काम त्यांच्या जीवनचरित्रापासून आपल्याला पाहायला मिळतं. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आपल्याला. तर मंडळी, असे विविध अनुभव, अनेक किस्से ऐकणं हे आमच्यासाठी पर्वणी होती. लहान वय असल्यापासून बाबासाहेबांबद्दल ऐकत आलो आहोत. आज नव्याने काही गोष्टी पुन्हा नव्याने समजल्या. बाबासाहेबांच्या विचारांची ही एक छोटीशी झलक होती.
बाबासाहेब कसे होते, त्यांच्या अभ्यासाचे विविध पैलू कसे होते, विविध विषयांवर त्यांनी मांडलेली मते, हे सारं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पण आता इथेच थांबूया. पुन्हा नक्की भेटूया बाबासाहेबांच्या एका नव्या पैलूसह बाबांबरोबरच. मंडळी, आमचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.